पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून स्वायत्त महाविद्यालय म्हणून ओळखलं जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे पहिलं स्वायत्त महाविद्यालय ठरणार आहे. यामध्ये मुंबई विद्यापीठाच्या अभ्यासक्रमांमध्ये परिसरातील गरजेनुसार 20% पर्यंत बदल केले जाणार आहे. त्याचबरोबर परीक्षा पद्धतींमध्ये देखील बदल केले जाऊ शकतो. यासाठी स्वायत्त महाविद्यालयांच्या माध्यमातून आसपासच्या परिसरासाठी आणि जिल्ह्यांसाठी आवश्यक असलेले विषय हे अभ्यासक्रमामध्ये घेतले जाऊ शकतात. कौशल्यावर आधारित अभ्यासक्रम सुरू केले जातील. परीक्षेचे निकाल हे वेळेवर लागतील आणि विद्यार्थ्यांचा उच्च शिक्षणाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी फायदा होईल. मुंबई विद्यापीठांमध्ये 36 महाविद्यालय ही स्वायत्त दर्जा प्राप्त झालेली आहे. यामध्ये महाराष्ट्रात पहिल्या 100 महाविद्यालयांमध्ये SPKचा सहभाग झालाय. त्याचबरोबर मुंबई विद्यापीठांमध्ये पहिल्या 40 महाविद्यालयांमध्ये श्री पंचम खेमराज महाविद्यालयास हा दर्जा प्राप्त झालाय. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, नोकरीच्या संधी उपलब्ध होणं, सर्टिफिकेट कोर्सेस आणि अनुभवावर आधारित शिक्षण या माध्यमातून विद्यार्थ्यांना यामध्ये संधी प्राप्त होईल. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला आपल्या महाविद्यालयाचं की आपण सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळ चालवतोय, ट्रस्टीज आहेत अध्यक्ष आहे, पंचम खेमराज महाविद्यालय चालवतोय. आणि त्यानिमित्ताने आम्हाला UGCच्या तर्फे या कॉलेजसाठी ॲटॉनॉमसी मिळून दिलेले. यावरून हा पहिला आपल्या जिल्ह्यात कॉलेज होणार ॲटॉनॉमसीचं त्याच्यामध्ये येणार. त्या निमित्ताने आपल्याकडे प्रेसमध्ये म्हणजे प्रेस आपण बातमी पहिल्या देण्याच्या सूचना म्हणजे लोकांना सगळ्यांना मांडण्याचं कळेल की असं घडले आणि पुढं कारवाईमध्ये त्याचा अभ्यासामध्ये अकॅडमिक त्यांचे मुलांचं सुधारण व्हायचं होऊ शकेल. हे ॲडिशनल सब्जेक्ट्स पण घेऊ शकतील आम्ही त्यामध्ये. आणि काय जे युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही म्हणजे दाबलं केलेले असेल थोडं त्याच्यामध्ये आपल्याला 20% 10% आपल्याला बाहेर पडतो आणि आपल्या मर्जीचं पण थोडं विषय घेऊ शकतो त्याच्यामध्ये. म्हणजे तो कसं उद्या मुलांना पण ॲज स्किल्ड नुसतं BSc डिग्री घेऊन कधी काय होते BSc BCom नोकऱ्या तशा मिळतच नाही. मग त्याला MA करायला लागते, पुढं जायलाच लागते, MBA करायला लागतं. त्याच्यामुळे थोडं आणि त्यांचं इम्प्रूव्हमेंट बेस्ट सब्जेक्ट असलं जो प्रॅक्टिकल सब्जेक्ट असेल करणारा त्या विषयामध्ये तो डायरेक्टली काहीतरी स्वतः पण धंदा करू, एंटरप्रेन्योरशिपचा धंदा करू शकतो. महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष राजेसाहेब श्रीमंत खेमसावंत भोसले, कार्याध्यक्ष शुभदा देवी खेमसावंत भोसले, कार्यकारी विश्वस्त युवराज लखमराजे भोसले, युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, संस्थेचे पदाधिकारी यामध्ये संचालक प्राध्यापक TD देसाई, सहसंचालक ॲडव्होकेट शामराव सावंत, सदस्य डॉक्टर सतीश सावंत, जयप्रकाश सावंत यांच्या प्रयत्नांमुळे आणि मार्गदर्शनामुळे महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा प्राप्त झाला. महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्यामुळे विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रांमध्ये संधी उपलब्ध होणार आहे असं प्राचार्य डॉक्टर DL भारमल यांनी सांगितलंय. स्वायत्त महाविद्यालय ही महाराष्ट्रामध्ये 450 कॉलेजेस आहेत. 450 कॉलेजेसपैकी फक्त 100 कॉलेजेस साधारणपणे स्वायत्त महाविद्यालय आहेत. तसेच ॲक्च्युअली 91 कॉलेजेस स्वायत्त महाविद्यालय आहेत. आता आपलं कॉलेज कालच आम्हाला आलं की SPK कॉलेज काय झालेलं आहे, स्वायत्त ऑटोनॉमस कॉलेज झालेलं आहे. त्याच्यानंतर एवढंच एक कॉलेज आहे, रत्नागिरी कॉलेज पुण्यावर दिलेलं आहे ऑटोनॉमी. कदाचित त्याच्यामध्ये 3रं किंवा 4थं कॉलेज यांच्या प्रकारामध्ये ते स्वायत्त महाविद्यालय असणार आहे. त्या पाठीमागचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे की
हे सगळं त्याचं ॲप्लिकेशन वगैरे सगळं मुंबई विद्यापीठाचे सर्टिफिकेट्स बाकीचं काय प्रॉब्लेम नाही, सगळं अभ्यासक्रम मुंबई विद्यापीठाचा. फक्त या जिल्ह्याची काय गरज आहे, केंद्र शासनाने काय केलं, राज्य शासनाने केंद्र शासनानं या जिल्ह्याची गरज काय आहे, हे सावंतवाडी तालुक्यामध्ये कॉलेज साहेबांनी काढतात. याची गरज होती आणि त्याच्यानंतर हा जो काही विस्तार झालेला आहे, जे काही ग्रॅज्युएट झालेले आहेत जुने, हे सगळे ह्या परीमधून झालेले आहेत. तशाच प्रकारचं काय आहे की त्या जिल्ह्याची गरज ओळखून जे काय अभ्यासक्रम, फॉर एक्झाम्पल आपल्याला भात लावणीला पण आपल्याला होते मिळत नाही आहे, मागाच्या याच्यामध्ये पण आपल्याला करता येत नाही आहे. त्याच्यानंतर सायबर सिक्युरिटीसारखे जे ॲडव्हान्स टॉपिक्स आहेत, त्यामुळे क्लाउड मॅनेजमेंटचा एक टॉपिक्स आहेत, असे हायड्रोपोनिक्सचा एक टॉपिक आहे, असे अनेक टॉपिक्सवरती जे विद्यापीठामध्ये देऊ शकत नाही हे आम्ही काय देऊ शकतो, विद्यार्थ्यांना देऊ शकतो. कौशल्याच्या आधारावरती, स्किल बेस्ड कौशल्याच्या आधारावरती जे नवीन अभ्यासक्रम होतील ते संस्थेच्या परवानगीनं आणि विद्यापीठाच्या मान्यतेने काय प्रोसेस हे सुरू होते. हे साधी त्याची डेफिनेशन आपल्या युनिव्हर्सिटी महाविद्यालयाची आहे. आता याच्यामध्ये काय की उदाहरणार्थ आपल्याकडे इतिहास विषय नाही आहे, इतिहास विषय आपल्या कॉलेजला नाही आहे, तर इतिहास विषय आपण इथे काढू शकतो. पॉलिटिकल सायन्स आपण विषय नाही आहे तर आपण काढू शकतो. त्यामुळे एम ए मराठीची मुलं बरीच आपल्याला विचारायला इकडे येतात, आपल्याला एम ए मराठी नाही आहे पण आपण इथे काढू शकतो. थोडक्यात काय की इथल्या मुलांच्या गरजा इथंच भागतील हे संस्थेनं बघितलं आणि म्हणून ही ऑटोनॉमी आपल्यासाठी काय स्वायत्त संस्था ही जी काय आहे ही कन्सेप्ट जो आहे तो आपल्यासाठी हा महत्त्वाचा आहे. त्यामुळं ज्या जे काही पूर्णपणे जिल्हा जो आहे त्या जिल्ह्याच्या गरजा, शैक्षणिक गरजा भागवण्याचं काम ही स्वायत्त संस्था आणि स्वायत्त महाविद्यालय निश्चितपणे करते. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं फेसबुक पेज.